आज या ठिकाणी शासकीय तंत्र निकेतन या ठिकाणी 8, 9 आणि 14 या 3 प्रभागांची मतमोजणी पार पडलेली आहे। शांत वातावरणामध्ये पार पडलेली आहे। पोलीस बंदोबस्त नेमला होता आणि सर्व आत जाणाऱ्या उमेदवार प्रतिनिधी यांची मोबाईल तपासणी किंवा बारीक तपासणी करूनच सगळे सोडले होते। त्यामुळे या ठिकाणी पोलीस बंदोबस्तमुळे कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही।